राजस्थानच्या भरतपूरमधील एका हॉटेलमध्ये असा काही मोठा खेळ घडला जो पाहून पोलीसही थक्क झाले। वास्तविक भरतपूरमधील एका हॉटेलमध्ये विचित्र असा आवाज येत होता। पोलिसांनी आत जाऊन पाहताच त्यांना असं काही दिसलं की ते पाहून तुम्हाला धक्का बसेल। नक्की पुढे काय घडलं बघा त्या अगोदर आपल्या M9 मराठी न्यूजला जरूर सबस्क्राइब करा। राजस्थानच्या भरतपूरमधील एका हॉटेलमध्ये हा संपूर्ण खेळ चालू होता। या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला असता हा प्रकार उघडकीस आला। लग्नाच्या नावाखाली धर्मांतराचा हा खेळ पाहून पोलीसही चक्रावून गेले। धर्मांतराच्या या खेळाचा पर्दाफाश करताना पोलिसांनी अनेक खळबळजनक खुलासे करणाऱ्या 2 आरोपींना अटक केली। पोलिसांनी हॉटेलवर छापा टाकला तेव्हा मास्टर माइंड पैगंबर बिजेंद्र सिंग दीक्षा देत होता। आरोपींनी आतापर्यंत 4200 लोकांचं धर्मांतर केल्याचा दावा आहे। व्यवसायाने वकील असलेले संदीप कुमार गुप्ता भरतपूरच्या सोनार हवेलीत पोहोचले नसते तर या धर्मांतराची चंगीजी सभेला उघड झाली नसती असा दावा केला जात आहे। पोलिसांनी कारवाई केल्यानंतर या संदीपने भाजप कार्यकर्त्या उत्तम शर्मा यांना या घटनेची माहिती दिली। धर्मांतराची ही चंगाजी सभेचं आयोजन यूपीचे कुंवर सिंग आणि शैलेंद्र सिंग करत होते। पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे। चंदीगड येथून धर्मांतराचा हा खेळ सुरू झाल्याचं चौकशीत उघड झालं आहे।